मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे या शिरोळमध्ये आले होते. शिरोळमध्ये जे पूरग्रस्त छावणी आहे, निवारा केंद्र आहे, या निवारा केंद्रातील पूरग्रस्तांशी ते त्यांनी संवाद साधलेला आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. अनेक पूरग्रस्तांनी आपल्या भावना त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. आपल्यासोबत पूरग्रस्त आहेत. मला सांगा की मुख्यमंत्री महोदय आले होते, तुम्हाला त्यांनी काय विचारलं आणि तुम्ही त्यांना काय सांगितलं? घरामध्ये पाणी कितपत आले विचारले. मी म्हटलं आमच्या घरामध्ये 75% गाव पाणी शिर्डीमध्ये आले. मग सर म्हटले पूर्ण गाव एकी होऊन तुमचं पुनर्वासन करूया, त्याचा पूर्ण एक गाव होऊन त्याचा विचार करा. आणि सारखं आमची प्रत्येक वर्ष आम्ही तुम्हाला येणार, भेट देणार, ह्याच्यापेक्षा पुनर्वासन हे महत्वाचं काम आहे. आणि ते तुम्ही एक गाव होऊन पहिला निर्णय घ्या, मग नंतर रोजगारचं बघूया. तुम्हाला काय तुम्ही काय सांगितलं, काय म्हणाले? मी म्हटलं 100% पूर्ण गाव शिर्डी सगळं बुडालेलं. आता पण आता जरा हळूहळू पाणी कमी झालंय. पण आता तुम्ही 10,000 मदत जी सगळं दिलेली एक नाही, ती मदत काय आम्हाला ती 3 महिने 4 महिने पण ती बास होत नाही. मग वर्षाला आम्ही तुम्हाला असं त्रास द्यायचा काय? कुणालाच द्यायचं नाही. शिरोळ ह्या गाववासियांनी आम्हाला खूप आत्ता मदत केलेली आहे लय. पण गावाकडे जाऊन आत्ता अजून ते कुटाना आम्हाला घर स्वच्छ करायचं, आजारी पडणार, सगळं लहान लेकर आहेत, प्रत्येकाचीच असते. पण तुमच्याशी काय बोलले ते मदतीबद्दल काय बोलले का? नाही, मदतीबद्दल काय सांगितलं? आम्ही काही सांगितलेलं नाही. आमच्या घरात आता पाणी आहे, आम्ही सगळं मुगडेच आहे. आमच्या घरात आता जवळजवळ आढ्यावडं पाणी आलेलं आहे. आम्ही आता जायचं कुठं? आता जाऊन राहायचं म्हणतात काय? थंडी वारा हे सगळं असणार, रोगराई असणार.